मन तुमची ए बाबल्या, अरे आज घराकडे जाऊ काय? या दिवसात आम्ही घराकडे नाही जेवण. मग ये. अहो असं काय करतास, म्हाळवच सुरू झाले ना. होय होय. वाटत कोणा ना कोणाकडे तरी म्हाळ होय असतात. तर. सगळेच आमची भावकी, सगळ्यांकडेच आम्ही जेवणकारी. बरा हा बरा. लहानपणांका कोण नाही नाही म्हणणार ना. होय तर. आणि हो, आज तात्याचा नंबर असा. बघूया त्याचे वडे कसे लागतात. मागच्या वेळी थोडे जाड होते ना. होय रे होय. होय होय, हळव्यांचंच मी. कधी इलं? हा नाही, आताच इले. रे मेल्या काय रे, हं? 1 वाजता बोलवलेलं आणि 11 वाजता किती येऊन बसलं या. पितरांशी असं बोलतोस? मेले आधी येऊन काय होया नको ता बघूचा लागता. मग काय बघलंस येऊन? काय नाही, 2दा चाय खाऊन बघलंय. बरा होऱ्यात जाऊन आजचं स्पेशल आयटम बघलंय. बरा. भटजीक स्टँड वरून घेऊन इलंय. अरे वा. केळीची पानं तोडून आणलंय. चाय हं? चाय घ्यावा. ह्या पण महत्वाचा काम असा. ए राजग्या, हा? अरे ती जेवण करी ना. होय. मग मेला 1 वाजलो, ती रानात खाई चाललं. लक्षात ठेव, म्हाळाक येऊच्या आधी व्हाळाक जाऊचा लागता, म्हणजे पॉट रिकामी होता. चल येतंय. रिटम ना गेलस ती रे बाबन्या. खाई चाललं. आपणकडे चाललंय जेवण करे म्हणून. मला तू आणि आप्पांकडे जेवण करी. त्यांच्या खानदानात कोणाक सुपारीच्या खांडीचा व्यसन नाही आणि तू सदन कदा दारी येत आणि गुटख्यात बुडालेलो. गुटको नाही, ऋतिका ऋतिक. होय काय? आणि या आवाटात आमची 2च घरं असत, एक अप्पांचा आणि आमचा. त्यांका आमच्याशिवाय पर्याय नाही. आणि ये आता सोडून देवा, गुटको खाताय, दारू पिताय. दारू सोडलंय मी. चल येतय. काळ्या वाटणे सांबार इज लव. रे अजून घे. नाही काय नको. बरा बरा. नाही आता हाडताच तर वाईच भात घेऊन येवा. आणतंय आणतंय. येतय. थोडीशी डाळ टाक. ए बाबू काय चाललं? 4 वरडे टाक. हे घेवा. येतय. ती तांदळाची खीर वय, वय. वाईच पानाक लाग. जास्त नको. माणूस असा की बकासुरा. हो दादा, मी नाही खाणे. तुमचं आजच जेवता. बाकी माझी नळी एकदम भारी का? होय तर. बारीक नळी आणि चेपून बरी.